गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. नवरात्रीची ती पहिली रात्र होती. माझ्या मैत्रिणींनी खूप हट्ट केला म्हणून मी त्या रात्री पहिल्यांदाच दांडिया खेळायला आले होते. मी याआधी असा दांडिया वगैरे कधीच खेळला नव्हता. आधी तर मी थोडी लाजतच होते, पण मी पाहिलं तर माझ्याच वयाची नाही तर लहानांपासून ते वयस्कर सगळ्या वयोगटातील लोक तिथे उपस्थित होती. माझ्या मैत्रिणींनी मला नाचण्यासाठी हात पकडून आत मैदानात बोलावलं. तसे गाण्याच्या तालावर माझेही पाय आपोआपच थिरकू लागले. सुरुवातीला लाजेमुळे लांब राहणारी मी आता मात्र मलाही त्यात मजा येत होती. आधी मीही म्हणायचे काय हे असं नाचायचं, पण तिथे प्रत्यक्षात या गरब्यात सहभागी झाल्यावर कळलं की तो केवळ एक नाच नव्हता, तर ते एक प्रकारच्या मेडिटेशन सारखंच होतं. प्रत्येकाच्या आयुष्यात छोट्या मोठ्या अनेक गोष्टी, अनेक मनस्ताप असतात आणि हा गरब्यातील नाच आपल्या मनाचा थकवा कुठच्या कुठे पळवून लावणारा होता. आम्ही नुसत्या नाचत नव्हतो, गात होतो, हसत होतो, खिदळत होतो, स्वतः भोवतीच खिरकी मारून एका वेगळ्याच विश्वाचा आनंद घेत होतो. पण हा दांडिया खेळत असताना मला काहींची नजर माझ्यावर खिळलेली जाणवली. तसं मी स्वतःला सावरलं आणि तिथून बाहेर पडले. माझ्या मैत्रिणी मात्र तिथे अजूनही गरबा खेळत होत्या. मी बाहेरूनच टाळ्या वाजवून त्यांचा उत्साह वाढवत होते. मला तेव्हाही जाणवलं की माझ्यावर अजूनही नजर ठेवली जात होती. मी बाजूला पाहिलं तर तिथे दोन उन्हाळ पोरं माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत होती. एवढंच नाही तर ती मला उद्देशून काहीतरी दुहेरी अर्थाच्या गोष्टी बोलत होती. मला ते नाही पटलं म्हणून मी त्यांच्यापासून लांब जाऊन उभी राहिली. तिथे मैत्रिणींचा नाच तर रंगात आला होता. सगळं भान विसरून त्यांनी गरब्यात ठेका धरला होता. बऱ्याच वेळाने थकून दमून त्याही शेवटी बाहेर आल्या. काय ग, तू गरबा खेळलीसच नाही की काय? खेळले ना, पण मला अशी सवय नाही ना म्हणून लवकर बाहेर आले. रात्रीचा बराच उशीर झाला होता. घड्याळात पाहिलं तर आता रात्रीचे 11:15 झाले होते. आम्ही तिथून आपापल्या घरी निघालो. आम्हा मैत्रिणींपैकी माझंच घर हे एका बाजूला होतं आणि बाकीच्यांचं दुसऱ्या बाजूला. त्या तर त्यांच्या आल्या तशा एकत्रच घरी गेल्या, पण मला मात्र कोणाचीच सोबत नव्हती. मी एकटीच त्या रस्त्याने निघाली होती. तो रस्ता असा होता की तिथे दिवसाही थोडेफारच लोक जात, पण आता रात्रीचे 12 वाजत आले असल्याने रस्त्यावर एक कुत्राही दिसत नव्हता. संपूर्ण सुनसान रस्ता. एखाद्या हॉरर मूव्हीत दाखवतात अगदी तसाच. हॉरर मूव्हीला शोभेल असाच. तेवढ्यात मला कोणाच्या तरी बोलण्याचा आवाज आला. खरं तर तो आवाज ऐकून मला थोडं बरं वाटलं होतं. कोणीतरी या सुमसाम रस्त्यात आपल्या सोबत आहे म्हणून जरा आधार वाटला होता. मी आतल्या आत खुश होत पाठी पाहिलं आणि माझ्या मनात भीतीची खरी जाणीव झाली. माझ्या पाठून 2 मुलं येत होती. ही तीच मुलं होती जी त्या दांडियाच्या वेळी मला त्यांच्या विचित्र नजरेने पाहत होती. आता तर मी पाठी पाहताच ती मुलं माझ्याकडे पाहून हसू लागली होती, पण त्यांच्या अशा हसण्यातही वेगळेच भाव दडले होते. मी मनातल्या मनात दुर्गा मातेचं नाव घेऊ लागले. मी माझ्या चालण्याचा वेग वाढवला, पण त्यांचं ते बोलणं, हसणं, खिदळणं अजूनही तसंच चालूच होतं. अरे काय मस्त आहे ना, आपल्याला मिळाली तर लाईफ बनून जाईल आपली. ते माझ्याबद्दल काहीतरी बोलून हसत होते. माझा वाढलेला चालण्याचा वेग पाहता त्यांनीही त्यांचा वेग वाढवला होता. मी आता तर खूपच घाबरले होते. मी मनातल्या मनात दुर्गा मातेला विनवणी करू लागले. मी तर तुझ्या घटस्थापनेच्या दिवशी तुझ्या उत्सवात सामील व्हायला आले होते, पण हे कसलं संकट माझ्या मागे लागलं आहे. मी तर आज यायलाच नको होतं. माझ्या मैत्रिणींचं ऐकायलाच नको होतं. मी देवीसोबतच माझ्या नशिबालाही दोष देत होते. मी भीतीने घामाघूम झाले होते. तिथे ती मुलं माझ्यापासून काहीच फूट अंतरावर होती. मी अक्षरशः रडकुंडीला आले होते. तोच मला समोर रस्त्यावर एक बाई उभी दिसली. तिला पाहून खरं तर मला आनंद व्हायला हवा होता, तिचा आधार वाटायला हवा होता, पण तिच्याकडे पाहून तर मला तसं काहीच वाटलं नाही. उलट भीतीने माझ्या पोटात गोळाच आला. ती दिसायला सामान्य वाटत नव्हती. तिची उंची साधारण 6 फूट होती. अंगाने खूपच कृश होती. जणू ती फक्त हाडांचीच बनलेली असावी. ती रंगाने एकदम काळी कुट्ट होती.
त्या गडद अंधारात तिच्या काळ्या बुबुळांभोवतीचा संपूर्ण पांढरा भाग तो एखाद्या रेडियम सारखा चमकत होता. तिच्या हातात एक काठी होती. तिने साडी नेसली होती. तिचे केस संपूर्ण सोडलेले आणि केसांची जटा धरलेली असे होते. एका नजरेत पाहताच ती एखादी वेडसर बाई वाटत होती. पण मी जेवढं तिच्याकडे पाहत होते तितकं तिचं रूप भयंकर बनत चाललं होतं, एखाद्या हडळीसारखं. माझी तर इकडे आड आणि तिकडे विहीर अशी करुण अवस्था झाली होती. पण या उन्हाळ पुरांपेक्षा त्या हडळीच्या हातून मेलेलं कधीही बरं, असं म्हणत मी हिम्मत करून तिच्या दिशेने गेले. तिची नजर माझ्यावरच खिळून होती. ती स्वतः किंचितही हलत नसली तरी तिचे डोळे माझाच वेध घेत होते. मी पाठी पाहिलं. माझ्या पाठून येणारी मुलं मात्र तिथे जागीच थांबली होती. ती एकदा त्या बाईकडे आणि एकदा माझ्याकडे पाहत होती. मी देवाचं नाव घेत घेतच त्या बाईच्या कशी तरी बाजूने गेले. तिच्या बाजूने जाताना मला एक भयानक घरघर असा तिच्या श्वासांचा आवाज येऊ लागला. हे खरंच काहीतरी भयानक होतं. मला असं सही सलामत पुढे आलेलं पाहून आता ती मुलंही त्या बाईच्या दिशेने 2 पावलं पुढे येऊ लागली. पण तेव्हाच ती बाई तिच्या भयानक घोगऱ्या आवाजात म्हणाली, तुम्ही अमुक एक ठिकाणची पोरं ना, मग रात्रीची इथे काय करताय? जा तुमच्या घरी. तिच्या आवाजात एक वजन होतं, दरारा होता आणि भयानकता होती. तिच्या वाक्यावर प्रत्युत्तर देणारा एखादा मूर्खच असेल. ती मुलं विजेचा झटका लागावा तशी जागेवरच खिळली होती. इतक्यात तिने रागानेच तिची लाकडी काठी जमिनीवर एकदा जोरात आपटली. तसं ती मुलं कसलाही विचार न करता तिथून सरळ पळत सुटली. मी त्या बाईकडे पाहतच राहिली. मी तिच्याकडे पाहते आहे, कदाचित याचा तिला अंदाज आला होता, म्हणून तिने झटकन तिची मान माझ्याकडे वळवली. तसा तिचा तो भयानक अवतार पाहून मी तिथून सरळ पळत सुटले. ती बाई खरंच एका हडळीसारखी भयानक दिसत होती. तिचं रूप कोणालाही थरकाप भरवेल असंच होतं. पण ती जर का तिथे आली नसती तर माझं काही खरं नव्हतं. मी हा प्रसंग नंतर माझ्या मैत्रिणींनाही सांगितला, पण त्यांना माझ्या बोलण्यावर विश्वास बसला नाही. त्या माझी थट्टा उडवू लागल्या. मस्करीतच त्या सांगू लागल्या, काय माहीत देवीने तुझ्या मदतीसाठी त्या हडळीलाच तिथे पाठवलं असेल. असं सांगत त्या पुन्हा एकदा जोरजोरात हसू लागल्या. पण तो प्रसंग, तो थरार त्यांनी नाही, मी स्वतः अनुभवला होता. आणि माझ्यासाठी तरी ती कशी दिसत होती यापेक्षा तिच्यामुळे मी वाचले होते हे महत्वाचं होतं. ती कोणीही असो, एखादी वेडी, एखादी हडळ किंवा अजून कोणी, पण आजही तिला मी देवीचा एखादा अवतारच मानते, जी माझ्यासाठी माझ्या मदतीला, जेव्हा माझ्यासोबत कोणीही नव्हतं अशा भयंकर प्रसंगात मदतीला धावून आली होती. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.